दौलतराव ढवड़े बहुद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित श्री सत्यसाई विद्या मंदिर की ओर से कुंचला 2022 कैनवास पेंटिंग प्रतियोगिता का भव्य आयोजन किया गया। भारतीय स्वतंत्रता के अमृत महोत्सव के उपलक्ष्य में इस प्रतियोगिता का आयोजन किया गया था। 16 अक्टूबर को इस प्रतियोगिता को आयोजित किया गया। बुधवार से प्रदर्शनी का आयोजन और पुरस्कार वितरण कार्यक्रम का आयोजन किया गया था। इस मुख्य समारोह में प्रमुख रूप से स्वर्गीय दौलतराव ढवड़े बहुउद्देशीय शिक्षण संस्था के अध्यक्ष नरेंद्र ढवड़े, दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र के संचालक दीपक खिरवड़कर, संस्था के सचिव राजेंद्र वाटा ने गोपाल इंटरप्राइजेस के बुक डिस्ट्रीब्यूटर के गोपाल तरवतकर, शुभ्र रंजन स्टडी के संचालक श्याम बोकाड़े, जिला परिषद के शिक्षण अधिकारी रोहिणी कुम्भार और मुख्य अध्यापक नीलेश सोनटक के प्रमुखता से उपस्थित थे। स्वर्गीय दौलतराव ढवळे बहुउद्देशीय शिक्षण संस्थे द्वारा संचालित श्री सत्यसाई विद्या मंदिर शाळेमार्फत आम्ही स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचं औचित्य साधत ही कॅनव्हास पेंटिंग स्पर्धा आयोजित केलेली होती। आणि या स्पर्धेमागचा प्रामाणिक हेतू हा होता की स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं भारतीय स्वातंत्र्य चळवळीतला इतिहास आपल्याला चित्ररूपात जिवंत ठेवता आला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्या सगळ्या इतिहासाचे ते साक्षीदार होतील आणि या सगळ्या चित्रांच्या माध्यमातून त्यांना अभ्यासही करणं सोपं जाईल। हा हेतू लक्षात घेऊन आम्ही ही खुली चित्रकला स्पर्धा आयोजित केली। याला विदर्भातून आम्हाला खूप प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि 68 स्पर्धक वेगवेगळ्या ठिकाणहून अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या सगळ्या भागातनं स्पर्धक या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आपल्या चित्रकृती साकारल्या आहेत। या स्पर्धेमध्ये सर्व जे सहभागी स्पर्धक आहेत, कारण ही स्पर्धा इतर स्पर्धांपेक्षा वेगळी आहे, या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धेमध्ये अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं सगळेच इतिहासाचा जागर करणार आहे, त्यामुळे आमच्या दृष्टीनं प्रत्येकच व्यक्ती विजेता आहे आणि म्हणून आम्ही सर्वांना सन्मानित करणार आहोत। अर्थात सर्वांना सन्मानित करत असताना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं विशेष पारितोषिक सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना देणार आहोत। एनबीसी न्यूज के लिए कॅमेरा पर्सन अखिलेश भरद्वाज के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट।